विधानसभा मतदारसंघातून दीपक केसरकर महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत आणि निश्चितच यामध्ये मोठा वाटा आहे तो सर्व महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आहे। आणि आपल्या सोबत आहेत मनीष दळवी जिल्हा बँक अध्यक्ष, ज्यांनी या संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये मोलाचा वाटा या ठिकाणी निभावलेला होता। आपल्या सोबत आहेत मनीष दळवी, काय सांगाल? मोठा विजय आहे दीपक केसरकर यांचा, काय आपली प्रतिक्रिया? या मतदारसंघात महायुतीच्या सर्वसामान्य माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या कष्टाचा हा विजय आहे। त्यामुळे खऱ्या अर्थाने महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आज फळाला आलेली आपल्याला दिसते आहे। गद्दारांना या भूमीमध्ये कधी स्थान नाही हे या निवडणुकीच्या निकालातनं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे। त्यामुळे ज्यांनी गद्दारी केली त्यांनी पुन्हा एकदा आपापल्या जागेवर जावं। बाहेरच्या व्यक्तींना या मतदारसंघामध्ये स्थान नाही हे मी पहिल्यापासून सांगत होतो आणि ते आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे। आणि त्यामुळे या मतदारसंघातल्या या सगळ्या भूमीतल्या कार्यकर्त्यांचं, मतदारांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी या मातीची अस्मिता या ठिकाणी टिकवली आणि ह्या मातीच्या, या भूमीच्या अस्मितेचा खऱ्या अर्थाने विजय आहे। वेंगुर्ल्यातूनही मोठं मताधिक्य दीपक केसरकर यांना मिळाले। आपण ठाण मांडून होतात वेंगुर्ल्यात प्रचार यंत्रणेमध्ये, त्याबद्दल काय सांगाल? अनेक लोक सुरुवातीपासून सांगत होती की वेंगुर्ला आपल्याला यावेळी मागे राहील, परंतु आम्ही सुरुवातीपासून महायुतीचे आमचे सगळे सहकारी मनापासून काम करत होते आणि आम्हाला खात्री होती की वेंगुर्ला तालुका निश्चितपणे चांगलं मताधिक्य देईल। आणि या निवडणुकीमध्ये ते पुन्हा एकदा सिद्ध झालं की वेंगुर्ला तालुक्याने चांगलं मताधिक्य यावेळी दीपकबाईंना दिलेलं आहे। आणि त्यामुळे दीपकबाईंच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून खूप चांगले विकासात्मक कामं या मतदारसंघात करण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते या पुढच्या काळामध्ये कटिबद्ध आहोत। निश्चितच या विजयाचे दुसरे शिलेदार आपल्यासोबत आहेत, संजू परब आहेत, काय सांगाल? मोठा विजय आहे दीपक केसरकर यांचा, काय प्रतिक्रिया असेल? 100% दीपक केसरकरांचा मोठा विजय झालेला आहे, कार्यकर्त्यांचा विजय आहे, जनतेचा विजय आहे। दळवी साहेबांनी बोलल्याप्रमाणे इथं स्थानिकांनाच प्राधान्य दिलं जातं हे वेळोवेळी या जनतेने दाखवून दिलेलं आहे। आणि जेणे कोणी गद्दारी केलेली आहे पक्ष त्यांना यावेळी पुढे नंतर त्याची अकलपट्टी निश्चितपणे करेल यात कोणतीही शंका। आगामी रणनीती काय असेल? आगामी निवडून आल्यानंतर काय जल्लोष कशा प्रकारे केला जाईल? सावंतवाडी असेल किंवा तिन्ही मतदारसंघात चांगल्या प्रकारे जल्लोष केला जाईल। तुम्हाला उन्मत्त व्हायचं नाही, एक व्यवस्थित काय तो जल्लोष केला जाईल। निश्चितच आपल्या सोबत सूरज परब आहेत, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब आहेत। कशा प्रकारे आपण सुद्धा दिवस रात्र मेहनत केलेली होती या विजयासाठी आणि संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये, काय सांगाल? निश्चित आमचे दोन मार्गदर्शक आता तुम्ही बाईट घेतला, माननीय चेअरमन साहेब मला संजू परब यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली जी योग्य रणनीती वापरायची होती त्याचा वापर सूरज, मी आणि संजू, इतर सहकारी आमचे पक्षाचे सर्व पदाधिकारी सगळ्यांना एकत्र घेऊन योग्य मार्गदर्शन एक प्लॅनिंगप्रमाणे आम्ही केलं, ते वर्कआउट झालं। जे पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणत होतो 40,000 वोटिंगपर्यंत आम्ही जाणार, टप्पा गाठण्यात आम्ही पूर्णपणे यशस्वी झालो। म्हणजे जे काय स्ट्रॅटेजी आम्ही ठरवली असेल ते स्वतः चेअरमन साहेबांनी जो काय आराखडा आम्हाला आखून दिला होता त्याच्यानंतर संजू परबांनी ते कार्यरत केलं, महेश सारगांनी त्याला एक रूपरेषा आणण्याचं काम केलं। प्रत्येक जणांनी ज्या आपल्या कामाचा सहयोग ज्या पद्धती द्यायला पाहिजे होता त्या दिल्यामुळे आज जो काही रिझल्ट आम्हाला अपेक्षित होता तो आपल्याला आज निश्चितपणे दिसून येतात। निश्चितच युवा म्हणून आपण या संपूर्ण प्रक्रियेत होतात पहिल्यांदाच आणि जोरदार आपण संपूर्ण प्रचार यंत्रणावर, काय सांगाल? कशा प्रकारे प्रतिक्रिया? जसं की तुम्ही माहीत आहे की साहेबांनी एवढा विकास कामं सिंधुरत्न चांदा ते बांधा केली होती, 56,000 ज्याच्यात लाभार्थी होते आणि ते असल्यामुळे तुम्हाला मतांमध्ये त्याचं रूपांतर झालेलं 100% दिसलेलं आहे। आणि इथून पुढे ह्या मतदारसंघात महायुती सोडून कुठलाच उमेदवार निवडून येणार नाही हे आज सिद्ध केलेलं आहे इथल्या जनतेने। निश्चितच सिंधुरत्न योजना जी होती ती आपण जवळून सर्व आपण हाताळलेलं होतं, काय वाटतंय? फायदा झालाय का? मतदार राहिलेत का दीपकबाईंच्या? 100% राहिलेले आहेत। 80,000 वोटिंग आम्ही क्रॉस केलेलं आहे, 40,000चं मताधिक्य साहेबांना मिळालेलं आहे। प्रत्येक घरोघरी ही योजना पोचली याचा हा आज रिपोर्ट कार्ड मिळालेला आहे साहेबांना। आणि 100% अशाच प्रकारे पुढची 5 वर्ष साहेब काम करत राहतील आणि ह्याहूनही अधिक विकास या मतदारसंघाचा साहेब करतील हे मला 100% खात्री आहे। निश्चितच आपल्या सोबत दोडामार्ग तालुका अध्यक्ष गणेश प्रसाद गवस आहेत, काय सांगाल? दोडामार्गात कशा प्रकारे प्रचार यंत्रणा त्याचं फळ मिळालंय का, काय प्रतिक्रिया असेल? दोडामार्गमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन संपूर्ण गावागावामध्ये प्रचाराची रणनीती केली होती। त्याचं प्रचिती म्हणून प्रत्येक बूथवर दीपकभाई आउट ऑफ रेंजमध्ये या ठिकाणी मतं पडली आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य जेवढी आम्हाला असं अपेक्षा नव्हती याच्यापेक्षा जास्त मताधिक्य दोडामार्ग तालुक्याने या ठिकाणी दिलेलं आहे। दीपकभाईंचं जे व्हिजन आहे आणि दीपकभाईंनी जो त्या भागामध्ये विकास कामासाठी मोठ्या प्रमाणात
निधी दिलेला आहे आणि दीपक भाईबद्दल तो त्या लोकांनी निरेटिव्ह केला तो आज सगळा निरेटिव्ह जो आहे तो साफ झालेला आहे या निवडणुकीमुळे. एवढं मतदान लोकांनी केलेलं आहे. ज्या आडाळी गावामध्ये लोक आवडतात त्याच गावामध्ये मतदान या ठिकाणी भाईंना झालेलं आहे. असं संपूर्ण तालुक्यामध्ये या ठिकाणी चांगलं असं मतदान या ठिकाणी दीपक भाईंना झालं आहे. पुढच्या विकास कामाची जी प्रचिती आहे ही दीपक भाईमार्फत आम्ही सर्व पदाधिकारी दोडामार्ग तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध असतो. आणि काय सांगाल कसा जल्लोष असेल? विजय मोठा विजय आहे, जल्लोष कसं असेल काय सांगाल? युतीचं दीपकभाई निवडून आलेच आहेत. त्याचबरोबर युतीचं शासन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये आता येणार आहे आणि त्यामुळे दीपकभाईंचं जे विजन आहे ते खऱ्या अर्थानं येणाऱ्या 5 वर्षांमध्ये प्रत्यक्ष मतदारांना या ठिकाणी दिसणार आहे. आज दीपकभाईंचं जे मत आहे की प्रत्येक आपल्या गोरगरीब आहे ते जनतेपर्यंत योजना शासनाच्या पोचल्या पाहिजेत. आताच सांगितलं की सिंधुरत्नच्या माध्यमातून प्रत्येक गरीबापर्यंत या ठिकाणी योजना पोचवण्याचं काम दीपकभाईंच्या माध्यमातून झालेलं आहे आणि हेच काम अविरतपणे आम्ही सगळेजण दीपकभाईंचे जे खंदे समर्थक आहोत ते सगळेजण आहोत ते अविरतपणे या ठिकाणी आम्ही सुरू ठेवणार आहोत. आणि आज जो जनाधार जो आहे तो जनाधार दीपकभाईंच्या मागे उभा आहे याची प्रचिती आज विरोधकांना आलेली आहे. याच्या पुढे विरोधकांनी दीपकभाईंच्या समोर उभं राहताना 100 वेळा विचार करणं अतिशय आवश्यक आहे. निश्चितच दोडामार्गमध्ये जोरदार या ठिकाणी जल्लोषाचं आपण बघितलं. सावंतवाडीमध्ये सुद्धा मोठा लीड जे अपेक्षित होतं दीपकभाईंना ते मिळालेलं आहे. आणि काय सांगाल आपली प्रतिक्रिया काय असेल? महायुतीचे सर्व नेते मंडळी, महायुतीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते यांनी जोमाने काम करून दीपकभाईंना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेलं आहे आणि संपूर्ण जनतेचं मतदारांचं दीपकभाईंवर विश्वास असल्यामुळे हा विजय प्राप्त झालेला आहे. आणि दुसरे एक खुशी आहे म्हणजे महाराष्ट्रात हे महायुतीचं सरकार स्थापन होत आहे त्यामध्ये दीपकभाईंचा रोल हा मोठा असणार आहे आणि त्यामुळे आम्ही सगळे आनंदी आहोत. आम्ही मोठा जल्लोष करणार आहोत. निश्चितच सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी केला जातो. आपल्यासोबत या ठिकाणी महेश सारंग आहेत ज्यांचा या संपूर्ण विजयामध्ये मोलाचा वाटा मानला जातोय. प्रचार यंत्रणेमध्ये महेश सारंग हे सुद्धा संपूर्ण तिन्ही मतदारसंघामध्ये ठाण मांडून बसलेले होते. महेश सारंग आपल्यासोबत आहेत. काय सांगाल? मोठा विजय आहे, काय प्रतिक्रिया असेल? हा महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा भूस्तरावरच्या कार्यकर्ता हा विजय आहे. जे आपल्याला आदरणीय राणेसाहेब, आदरणीय चव्हाणसाहेब, आदरणीय आपले नेते राणेसाहेब यांनी जे आज या मतदारांना विशेष लक्ष घातलेलं होतं. आदरणीय आमचे प्रभाकरजी सावंत साहेब आपले जिल्हाध्यक्ष यांनी पण या मतदारसंघात जे नियोजन करून दिलं होतं त्या नियोजनाप्रमाणे आमच्यासारखा सर्वसामान्य लहान कार्यकर्ता खाली बूथवर जाऊन जे आज नियोजन केलं आणि सर्व कार्यकर्त्यांना महायुतीचा एकत्र करून ज्या प्रामाणिक खालीपर्यंत विकास निधी आपण जो पोचवला आहे जो आज दीपकभाईंनी तो आज सर्वसामान्यांकडे पटवून द्यायला आम्ही यशस्वी आलेलो आहे. जी लाडकी बहीण योजना आज मुख्यमंत्र्यांनी आणली त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण आणलेल्या योजनेसाठी पण त्यांचं मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. कारण आज ती महिलांना जो आज विकास ज्या निधी पोचायला पाहिजे तो पोचला आणि सगळ्यांच्या सहभागाने महायुतीच्या कार्यकर्ते सहभागाने आज आपल्याला मोठा विजय मिळाला. ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवलेली होती, छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष दिलेला होता, त्याचं फळ मिळालं आहे का? संपूर्णपणे यशस्वी झाली आहे का प्रचार यंत्रणा? काय सांगा? प्रचार यंत्रणा यशस्वी झालेली आहे. जसं मी बोललेलो 35,000च्या मताधिक्य मिळणार आहे तसं 35,000हून अधिक जादा मताधिक्य मिळालेलं आहे. आणि हे आपलं सूक्ष्म नियोजन आपण जे केलेलं होतं ते भारतीय जनता पार्टीचे बूथचे कार्यकर्ते सक्रिय होते, बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र सर्वांचे मी अभिनंदन करू कारण हे सर्व बूथच्या कार्यकर्त्यांवर अवलंबून असतं. निश्चितच आपण बघितली मनीष दळवी, संजू परब, त्याचप्रमाणे या ठिकाणी महेश सारंग हे शिलेदार जे होते या विजयातील महायुती. त्याचप्रमाणे महायुतीचे शिवसेना असतील, भाजप असतील पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी होते. आपल्यासोबत आहेत महिला जिल्हाध्यक्ष, आपल्यासोबत आहेत महिला जिल्हाध्यक्ष. मॅडम काय सांगाल कशा प्रकारे मोठा विजय मिळालेला आहे? महिलांचा सुद्धा वाटा यात मोठा आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया असेल? आज जो भाईंना विजय मिळालेला आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब आहेत, नारायण राणे साहेब आहेत, त्यानंतर आपले पालकमंत्री आहेत आणि तसंच जे आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या सुनबाई देखील इथे प्रचारासाठी आलेल्या होत्या. आणि ह्या महिलांनी सगळ्यांनी भाईंच्या पाठीशी राहून हा जो विजय आहे, विजयामध्ये जवळजवळ 75% जास्त हात हा माझ्या सगळ्या महिला भगिनींचा आहे. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सगळ्यांनी कष्ट घेतले होते त्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचाही आहे आणि एकंदर आपल्या कोकण सावंतवाडी मतदारसंघाचा विजय आहे.
निश्चितच 40,000चं लीड मिळालेलं आहे दीपक भाईंना, तब्बल 40,000चं लीड. तर काय सांगाल, प्रचार यंत्रणा जी राबवलेली होती किंवा गावागावातली प्रचार यंत्रणा राबवली होती ती यशस्वी झाली आहे का, काय सांगाल? 100% यशस्वी झाली, कारण आम्ही जवळजवळ घटस्थापनेपासून सुरुवात केलेलं होतं. मी जिल्हाध्यक्ष आहे, त्याबरोबर माझ्या सावंतवाडीतील सगळ्या माझ्या कार्यकर्त्या 9 जिल्हा परिषदेमध्ये, तसंच दोडामार्गमधल्या 3 जिल्हा परिषदेमध्ये आणि वेंगुर्ल्यातल्या 5 जिल्हा परिषदेमध्ये आमचे सर्व कार्यकारिणी फिरत होती आणि आम्ही वाडीवाडीवर जो काय प्रचार केला त्याचंच हे सगळ्यात जास्त प्रतिबिंब मिळालेलं आहे आजचा विजय म्हणजे, असं मी सांगते. निश्चितच आपण पाहिलं तर प्रतिक्रिया या ठिकाणी मनीष दळवी असतील, महेश सारंग असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी संजू परब असतील, जे विजयाचे शिलेदार होते, महिला वर्ग आहे किंवा महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत विजयाचे शिलेदार, त्यांची आपण प्रतिक्रिया पाहिली. जल्लोष होतोय, दीपक केसरकर यांनी कार्यकर्त्यांना या ठिकाणी भेट दिलेली आहे, अभिनंदन होतंय, मोठा जल्लोष होतोय. आणि यानंतर दीपक केसरकर यांचं 40,000चं लीड जे आहे ते या ठिकाणी मिळालेलं आहे. आपल्यासोबत वेंगुर्ल्यातील महिला आहेत, महायुतीच्या महिला आहेत. काय सांगाल, वेंगुर्ल्यामधूनही मोठ्या प्रमाणात जे लीड आहे ते दीपक केसरकर यांना मिळालेलं आहे, काय सांगाल? आम्हाला पूर्ण विश्वास होता की भाई 35 ते 40 मताधिक्याने नक्कीच विजयी होणार म्हणून, कारण आज आम्हाला खरोखर मनापासून आनंद होतोय. भाजपा महायुतीने मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन खरोखर भाईंसाठी एकत्र दिवस रात्र एक केले होते, त्याचाच आज आपल्याला फलित दिसत आहे ते. आणि सगळ्या महिलांनी बाहेर पडून मोठ्या मताधिक्याने आपल्या लाडली बहिणींना लाडल्या भावांची ही मोठी ओळणी दिलेली आहे. निश्चितच महायुतीने जी लाडकी बहीण योजना राबवलेली होती त्याचा कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्रात आणि या मतदारसंघात सुद्धा फायदा झालाय का, काय सांगाल? नक्कीच त्याचा 100% फायदा झाला, कारण आजच आपण हे सगळं बघू शकतात. कारण आज इकडे पुरुष वर्ग जेवढा उत्साही वातावरणात आहोत तेवढाच महिला वर्ग सुद्धा एवढ्या मोठ्या जास्त मोठ्या मताधिक्याने उत्साह सादर करायला ते आले. तसे आज महिला इतक्या आनंदी आहेत की त्यांना त्यांच्या आपल्या या सगळ्या लाडल्या भावाने एवढ्या मोठी योजना, म्हणजे एकच नव्हे अशा अनेक योजना त्यांच्यासाठी दिलेल्या आहे. आणि असंच आम्ही भाईंकडून अपेक्षा करतो यापुढेही अशा अनेक योजनांचा लाभ आपल्या सगळ्या आपल्याला मिळो. निश्चितच शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आहेत आपल्यासोबत. वेंगुर्ला तालुक्यामध्ये महिलांची संघटना ही कमी काळ मिळाला बांधणीसाठी, मात्र आज विजय मोठा मिळतोय, काय सांगाल? आज माझ्या महिलांनी हे करून दाखवलं आहे की ज्या आम्ही महिनाभरात जी संघटना बांधील केली आज त्याचाच रिझल्ट आम्हाला मिळाला. आज बाईंना मताधिकाने निवडून आणलं आणि हेच आमच्यासाठी श्रेय होतं ते खरंच. आज खरंच आमच्यासाठी स्वप्न होतं ते खरं झालं आहे आणि खरंच आज आम्ही खूप खूप खुश आहे. आज भावना एवढ्या व्यक्त पण होत नाही आहे, एवढे शब्द पण अपुरे पडत आहे. काय सांगाल आपली प्रतिक्रिया म्हणजे आता आनंदाश्रू यायचे बाकी आहेत, एवढंच फक्त बाकी आहे. आम्ही सगळ्या संघटना एवढी चांगली बांधलेली होती आणि भाईंना त्यांनी खूप मदत केलेली आहे. आम्हाला भाई हवे होते आणि तसंच सगळ्यांनी मिळून आम्ही ती बाहेरची जी काय पार्सल होती ती पार्सल गेली. निश्चितच महिलांमध्ये मोठा उत्साह दिसतोय. आपल्यासोबत या विजयाचे दीपक भाईंचे एकदम जवळचे सहकारी मानले जातात योगेश तेली आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल, मोठा विजय आहे. तर असं आपण संपूर्ण विधानसभा मतदारसंघावर भाईंसोबत होतात, भाईंच्या प्रत्येक दौऱ्याला होतात, फिरत होतात, कशा प्रकारे प्रतिसाद होता आणि त्याचं फळ आता मिळालंय का, काय सांगाल? हा विजय दीपक भाईंचा विजय हा धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे. या सावंतवाडी मतदारसंघातील जनतेने एक विकासाला मत दिलेलं आहे. आपल्या पैशाला वगैरे ह्या काही पैशावर वगैरे मात करून विकासाला भाईंनी ज्या योजना राबवल्या या जनतेच्या भविष्यासाठी, जनतेच्या आर्थिक उन्नतीसाठी, महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी त्या योजनांचं फळ या माध्यमातून आम्हाला मिळालेलं आहे आणि निश्चितच आम्ही यापुढे मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात विकास या भागाचा करू आणि हा विजय हा महायुतीचा सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेले अपार मेहनत कष्ट याचा विजय आहे. महायुतीच्या भाजपाच्या, राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि हा विजय आम्ही जनतेला समर्पित करतो. निश्चितच हा विजय जनतेला समर्पित करतो अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण बघू शकता लाडक्या बहिणींमध्ये उत्साह आहे, जोरदार उत्साह दिसतोय. या ठिकाणी महिला पदाधिकाऱ्यांच्या जोरदार घोषणाबाजी होत आहेत, उत्साह दिसतोय आणि जल्लोष केला जातोय. निश्चितच मोठा विजय आहे, मोठ्या विजयाचा जल्लोष या ठिकाणी केला जातोय. बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. निश्चितच या ठिकाणी दीपक केसरकर यांचा तब्बल 40,000 मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेला आहे आणि यात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचं यश असल्याचं या ठिकाणी प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केलेली आहे. कोकण लाईव्हसाठी दीपेश परब, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.